नमस्कार, मी सरोज. कधी नव्हे तर बांधलं कशावरनं तर सांगा आता. मी आज सांगते 4 गुरुवार महालक्ष्मीचा व्रत करूया. वहिनी सांगतात 5 गुरुवार. आणि ह्याच्या पार्टीत सगळी आहेत हा. सासू आत, दीर आ, नाला सोपारेचो सगळी आहेत की चौथ्या गुरुवारीच वहिनी करा की ते हे गुरुवारची मांडणी मी करतोय. पण माझी इच्छा हा 5व्या दिवशी. आता तळ्यात मळ्यात तुमच्याकडे पण हे प्रश्न आणि तुमच्यात पडलो पण असतात पण असता. पण मी माझा स्वतःचा मत नाही सांगत आहे. मी पुस्तकात वाचलंय आणि एका दाखवलंय पूर्ण खात्रीशीर 2-3 वेळा वाचले आणि त्याका मला 4-5 पुस्तकं हाताळ. काय काय पुस्तकात नवीन नाही पण जुन्या पोथीमध्ये लिहिलेला असा अमावस्या आणि त्या पण ब्रॅकेट मध्ये लिहिलेला असा अमावस्या असली तरी सुद्धा तुम्ही हे उपास करायचो आणि त्या दिवशी सुद्धा उद्यापन केला चलता. आता उद्यापन करायचं अमावस्याची वेळ हा संध्याकाळची. मग तुम्ही सकाळी जर मांडलास तर संध्याकाळी उद्यापन करू शकतास. आणि अमावस्या आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी अमावस्या असता की नाही माका कमेंट मध्ये नक्की सांगा. त्या दिवशी कित्या करतात म्हणणं पडला. त्याच्यावरूनच आमच्या दोघांचे वाद चालू झाले. पहिल्यांदा की मी म्हणते 4थं गुरुवार उद्यापन करूया, वहिनी म्हणतात 5वं गुरुवार. त्याचं काय झाला अमावस्या येईल म्हणा. तर असं सगळ्यांकाच प्रश्न पडलो तरी सगळेजण सांगतात 4थ्या गुरुवारी करूया. कारण कुणाची जर पाळी असतात तर 5वं गुरुवार तळ्यात मळ्यात चालू. जर माझी गुरुवार पर्यंत सकाळी नाही इली आकाबाई तर मी करतलय. माझं टायमिंग रात्रीचा, माझं महिन्याचं टायमिंग रात्रीचा. मी आपला खाऊन पिऊन तर म्हणतात ना 1 किरड पूर्ण खाऊन 1 दिवस गावता रात्री हतरून घालून गेलंय की होतलंय. म्हणून ज्यांचं सुद्धा आता 3 गुरुवार गावले असतात 4थं नाही गावात मग त्यांनी 5व्या दिवशी म्हणजे 4थं गुरुवार समजून 5व्या गुरुवारी उद्यापन करू शकतात. म्हणजे तुम्ही 4 गुरुवार धरा असं माझं मत आहे. 4 गुरुवार होय तसा तुम्ही 4-4थ्या गुरुवारी उद्यापन करा किंवा 5वं गुरुवार जो येता. कारण जर आपण 4 गुरुवार असतात 1 गुरुवार नाही गावना तर आपण काय करतो तास्त करतो ना करतो. मग आता ह्या वेळेस इले आहोत 5 गुरुवार अधिक इलो आणि तुमका काय अडचण नसतात. पुरुषांका तर काय अडचणीचा प्रश्न नाही कारण पुरुष पण करतात, पुरुष सुद्धा करतात. पुरुषांनी जोडप्याने करावा. आमचे सासरे करायचे, बाबा करायचे, बाबा सगळा करायचे. महालक्ष्मीचे उपास, लक्ष्मीपूजनचा पण उपास ते करायचे. त्यांचा धरून मी महालक्ष्मी पूजनचा उपास धरलाय आणि मग मांडणी बिंडणी मीच केलेलं आहे. आता ते नाही तर ते करायचे ना मग तसंच मी पण करतोय की बाबा अमावस्याच्या दिवशी करायचो. पुरुषांनी पण करायचो. दादा असतील तर त्यांना काय अडचण नसता. सुयर सुतकाच त्यांना अडचण असता, बाकी काय अडचण. पाळी सोडली की तसं पण असतं. सुयर सुतक जरी इलो तरी पण तुम्ही 5वं गुरुवार म्हणजे 4 गुरुवार नित्य नेमाने करायचे. मग ते 5व्या गुरुवारी उद्यापन करा किंवा 4थ्या गुरुवारी करा. कारण एकच गुरुवार कुठलं तरी मिळायचं नाही एवढं तर ठाम असतं. म्हणून तुम्ही आपले तुमची शंका दूर करण्यासाठी थोडस आता पुस्तकात दिलेला तसाच मी केलेलं आहे. तुमका मांडणी पण माझी ती आवडली होती. साधी सोपी पुस्तकातली सरळ मांडणी. त्याचप्रमाणे मी पुस्तकात जा दिलेला 5व्या गुरुवारी अमावस्या असली तरी मग मी करणार. आता त्याचं उद्यापनचा व्हिडिओ पण आम्ही खाली लिंक देतो. तुमका ह्या उद्यापनचा व्हिडिओ हो तर आम्ही तो सुद्धा करू. आता तळ्यात मळ्यात अजून तरी पण माझ्या आकाबाईवर आणि सुयर सुतक नसत त्याच्यावर पण कधी काय कोणाचा वय सांगू येत नाही. आपल्या बारावाडीचं गाव असा त्यामुळे काय सांगता येत नाही. इलायला चांगला असता पण गेलेला एकदम वाईट असता तर धरूच नाही. त्यापेक्षा आपला बघूया 4थ्या गुरुवारी मी बरा असले तर उद्यापन ह्यांच्या सगळ्यांच्या सहमतीने करीन. पण मी 5व्या गुरुवारी पण मांडणी करणार आणि पूजा करणार. माका 5वं गुरुवार गावलो तरी सुद्धा माझ्या दोन्ही गुरुवांच्या मधोमधच तारीख असा. चला म्हणजे तुम्ही 5व्या गुरुवारी पण उद्यापन करू शकता आणि 4थ्या गुरुवारी पण करू शकता. आमच्यासारखी भांडा नका भांडायचं. चालेल. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये. आणि काय शंका असत तर कमेंट मध्ये नक्की सांगा की बाबा काय ता लगेच तुमका त्याचा उत्तर आम्ही कमेंट मध्ये देऊ. कमेंट मध्ये लगेच उत्तर देऊ काय प्रश्न असतात तर. ठीक आहे चला भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय. आणि परत किचन जाता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.